हॅलो स्टुडंट्स, क्लास 12 फिजिक्स सुपरपोजिशन ऑफ वेव्स मध्ये नेक्स्ट कन्सेप्ट पाहायचा आहे. या अगोदरच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण काय कव्हर केलं होतं? व्हायब्रेशन्स प्रोड्यूस इन अ पाईप. पाईप क्लोज ॲट वन एंड, क्लोज ॲट वन एंड अँड पाईप ओपन ॲट बोथ एंड्स. ओपन ॲट बोथ एंड्स. ओके. यामध्ये आपण जेव्हा पाईप क्लोज ॲट वन एंड पाहिलं होतं, बरं, याच्यामध्ये फंडामेंटल फ्रिक्वेन्सी एन इज इक्वल टू एन फंडामेंटल फ्रिक्वेन्सी आपण काढली होती, बरं आहे का? जेव्हा पाईप क्लोज ॲट वन एंड, बरं आहे का, क्लोज ॲट वन एंड म्हणजे ओपन ॲट अनदर एंड, बरं. व्ही इज इक्वल टू एन लॅम्बडा घेतलं होतं, एन इज इक्वल टू व्ही अपॉन लॅम्बडा, बरोबर आहे. आणि त्यामध्ये जे पाईप लेंथ आहे, पाईप लेंथ, बरोबर आहे, याला कॅपिटल एअर कॉलम आणि एल इज इक्वल टू, बघा या ठिकाणी क्लोज एंड आहे नोट, या ठिकाणी अँटी नोट. एल इज इक्वल टू लॅम्बडा बाय 4, लॅम्बडा इज इक्वल टू 4 आहे, लॅम्बडा इज इक्वल टू 4 आहे आणि व्ही अपॉन 4 आहे, व्ही अपॉन 4 आहे फंडामेंटल फ्रिक्वेन्सी व्हेन पाईप क्लोज ॲट वन एंड. सो एन इज इक्वल टू व्ही अपॉन 4, व्ही अपॉन 4. पाईप ओपन ॲट बोथ एंड फंडामेंटल फ्रिक्वेन्सी आली होती एन इज इक्वल टू व्ही अपॉन 2a, व्ही अपॉन 2a. आता बघा, जेव्हा फंडामेंटल फ्रिक्वेन्सी आली, फंडामेंटल फ्रिक्वेन्सी इन अ केस वेअर पाईप इज ओपन ॲट बोथ एंड एन इज इक्वल टू व्ही अपॉन 2a. तर आता सपोज आपण हा जो एन आहे ही फंडामेंटल फ्रिक्वेन्सी, दिस इज द फंडामेंटल फ्रिक्वेन्सी व्हेन पाईप इज क्लोज ॲट वन एंड अँड ओपन ॲट अनदर एंड. आता एक लक्षात घ्या, येथे व्ही अपॉन 4l आहे, येथे व्ही अपॉन 2l आहे. याला जर तुम्ही फंडामेंटल फ्रिक्वेन्सीला मल्टिप्लाय केला क्लोज ॲट वन एंडमध्ये 2 ने, तर तुम्हाला फंडामेंटल फ्रिक्वेन्सी ओपन ॲट बोथ एंडची मिळते. याला जर 2 ने मल्टिप्लाय केला तर ते या ठिकाणी तुम्ही असे लिहू शकता, फंडामेंटल फ्रिक्वेन्सी इन अ केस वेअर पाईप इज ओपन ॲट बोथ एंड इज ट्वाइस द फंडामेंटल फ्रिक्वेन्सी व्हेन पाईप इज क्लोज ॲट वन एंड. ठीक आहे, असे तुम्हाला येऊ शकते. फंडामेंटल फ्रिक्वेन्सी in a case where pipe is open at both ends is twice the fundamental frequency when pipe is closed at one end. Okay. Another, जेव्हा पाईप क्लोज ॲट वन एंड आहे तेव्हा तुम्हाला फंडामेंटल फ्रिक्वेन्सी एन, त्यानंतर तुम्हाला नेक्स्ट फ्रिक्वेन्सी अवेलेबल 3n, त्यानंतर 5n, त्यानंतर 7n. ठीक आहे. ओपन ॲट बोथ एंडमध्ये ज्या फ्रिक्वेन्सीज मिळाल्या n, 2n, 3n, 4n, 5n अँड सो ऑन, बरोबर आहे. या केसमध्ये तुम्ही असं म्हटलं होतं की एन म्हणजे आपल्यासाठी काय फंडामेंटल फ्रिक्वेन्सी आहे, फंडामेंटल फ्रिक्वेन्सी आहे. याला तुम्ही फर्स्ट हार्मोनिक, याला तुम्ही फर्स्ट हार्मोनिक, बरं. 3n याला आपण म्हणतो थर्ड हार्मोनिक, याला म्हणतो आपण फिफ्थ हार्मोनिक, याला म्हणतो आपण सेवन्थ हार्मोनिक. ओव्हरटोन्स ह्या फ्रिक्वेन्सी मिळाल्या अवेलेबल आहेत. ओव्हरटोन frequency which are higher than the fundamental frequency, right? But the first frequency which is higher than the fundamental frequency, it is first overtone, it is second overtone. Okay. See now, in this case, या केस मध्ये काय आहे? when pipe is open at both ends, n fundamental frequency आहे, fundamental frequency आहे. फर्स्ट हार्मोनिक आहे, 2n म्हणजे सेकंड हार्मोनिक आहे, 3n म्हणजे थर्ड हार्मोनिक आहे, 4n म्हणजे फोर्थ हार्मोनिक आहे. म्हणजे ऑल हार्मोनिक्स. येथे काय होतं? ओनली ऑड हार्मोनिक्स, बरोबर. ऑड मध्ये काय आहे? ऑड मल्टिपल्स ऑफ फंडामेंटल फ्रिक्वेन्सी, म्हणजे फर्स्ट आहे, थर्ड आहे, फिफ्थ आहे. या ठिकाणी ऑड हार्मोनिक्स प्रेझेंट होते, या ठिकाणी ऑल हार्मोनिक्स प्रेझेंट आहे. म्हणजे जवळपास फंडामेंटल फ्रिक्वेन्सीचे इंटिग्रल मल्टिपल आहे ते सर्व, त्या सर्व क्वालिटीचे साऊंड या ठिकाणी अवेलेबल आहे व्हेन पाईप इज ओपन ॲट बोथ एंड. सो quality of sound produced in a pipe which is at open at both ends is much greater than that of the quality of the sound present in a pipe which is closed at one end, because when pipe is open at both ends all frequencies sound can be produced, बरोबर. all harmonic are present. आणि ओव्हरटोनच्या बाबतीत हा झाला फर्स्ट ओव्हरटोन, हा झाला सेकंड ओव्हरटोन, हा झाला थर्ड ओव्हरटोन. तर हे दोन पॉईंट मी तुम्हाला सांगितले. वन, क्वालिटी ऑफ साऊंड कशामधली चांगली आहे? व्हेन पाईप इज ओपन ॲट बोथ एंड, बिकॉज ऑल हार्मोनिक्स आर प्रेझेंट. साऊंड हॅव्हिंग फ्रिक्वेन्सीज विच आर
which are integral multiple of fundamental frequency are present when pipe is open at both ends. In this case, only those quality of sound are present where the frequency is odd multiple of fundamental frequency. ठीक है. Now the next case आपल्याला घ्यायचे आता vibrations produce in a string. String बरोबर आहे का. एक स्ट्रिंग घेतला, एखादा धागा घेतला, एखादा तार घेतला, बरोबर आहे का. तो आपण दोन रिजिड सपोर्ट मध्ये काय केला, फिक्स केला. दोन रिजिड सपोर्ट मध्ये त्याला काय केलं, आपण फिक्स केलं. बरोबर आहे. बघा काय म्हटलं आपण, एक स्ट्रिंग स्ट्रेच बिटवीन द टू रिजिड सपोर्ट. इफ वी स्ट्राइक at some point that string gets into vibration. Vibrations are produced. See the example. Suppose या ठिकाणी एक स्ट्रिंग घेतला आपण, हा स्ट्रिंग घेतला. स्ट्रिंगची जी लेंथ आहे सपोज ती एल आहे. एल इज द स्मॉल एल. ओके, स्मॉल एल इज द लेंथ ऑफ द स्ट्रिंग. फाईन. आता तिथे ना आपण हा जो स्ट्रिंग आहे, हा स्ट्रिंग स्ट्रेच केलेला आहे. स्ट्रेच केलेला कशामध्ये, दोन रिजिड सपोर्ट मध्ये. हे जी मी ब्लू पेन दाखवलं आहे रिजिड सपोर्ट आहे, फर्म सपोर्ट आहे. याच्यामध्ये काय तर हा स्ट्रिंग आहे. एल काय तर लेंथ ऑफ स्ट्रिंग. एल व्हॉट इज एल? एल इज द लेंथ ऑफ स्ट्रिंग. एल इज द लेंथ ऑफ द स्ट्रिंग. सी नाउ अगेन वन मोर कॉन्सेप्ट, स्मॉल एम. याच्यामध्ये जो एक कॉन्सेप्ट येतो स्मॉल एम. स्मॉल एम म्हणजे मास ऑफ द स्ट्रिंग नाही, इट इज द mass per unit length of the string. Mass per unit length म्हणजे स्मॉल एम इज इक्वल टू स्ट्रिंगचा टोटल मास म्हणजे कॅपिटल एम डिवाइडेड बाय लेंथ ऑफ द स्ट्रिंग. स्मॉल एम बघा काय म्हटलं आपण, स्मॉल एम मास पर युनिट लेंथ. मास पर युनिट लेंथ किंवा यालाच लिनियर डेन्सिटी. यालाच म्हटलं जातं लिनियर डेन्सिटी. मास पर युनिट लेंथ, टोटल मासला लेंथने डिवाइड केलं तर आपल्याला काय मिळते, लिनियर डेन्सिटी मिळते किंवा आपल्याला मास पर युनिट लेंथ मिळते. स्मॉल एम इज नॉट द मास ऑफ द स्ट्रिंग, इट इज द मास पर युनिट लेंथ और इट इज द लिनियर डेन्सिटी ऑफ द स्ट्रिंग. फाईन. नाउ इफ वी स्ट्राइक, आता बघा केस 1 घेऊ आपण या ठिकाणी. केस 1 सी, इफ द स्ट्रिंग इज प्लग. String is plugged at the center. String is plugged at the center. ओके, या ठिकाणी असं सेंटरला आपण काय केलं, स्ट्राइक केलं. मग या ठिकाणी प्लग केलं, असं आपण या स्ट्रिंगला काय केलं, स्ट्राइक केलं. तर या ठिकाणचे पार्टिकल मॅक्झिमम डिस्प्लेस व्हायला पाहिजे. बरोबर ना, काय व्हायला पाहिजे, मॅक्झिमम डिस्प्लेस व्हायला पाहिजे. मग या ठिकाणी जर पार्टिकल मॅक्झिमम डिस्प्लेस झाले तर इथे काय मिळायला पाहिजे, आपल्याला अँटीनोड मिळायला पाहिजे. आणि नो डाऊट इथे क्लोज एंड आहे, क्लोज एंडला काय मिळेल, नोड मिळाला पाहिजे. बरोबर. व्हॉट विल हॅपन इन दिस केस व्हेन वी प्लग द स्ट्रिंग ॲट द सेंटर. सी व्हॉट विल हॅपन, antinode is formed and node is formed, nodes, but antinode is formed at the center. Antinode is formed at the center. Nodes are formed at the two ends. Okay. Now first when we plug the string, wave is formed. See wave formation. वेव जर फॉर्म झाली सपोज आणि या ठिकाणी अशी वेव तयार झाली, बरोबर आहे. आणि या ठिकाणी वेव तयार झाल्यानंतर काय होईल, जेव्हा ती एंडला पोहोचते ना, एंडला पोहोचल्यानंतर तिथून ते रिफ्लेक्ट होते. कारण की तो जो सपोर्ट आहे तो कसा आहे, तर रिजिड सपोर्ट आहे. कसा सपोर्ट आहे, रिजिड आहे, फिक्स सपोर्ट आहे. तर या ठिकाणाहून जी वेव आहे ती रिफ्लेक्ट होते. रिफ्लेक्टेड मी दुसऱ्याने दाखवतो. ही जी वेव आहे रेड पेनने दाखवलं, ही रिफ्लेक्ट होते. हे जर इन्सिडेंट असेल, इन्सिडेंट तर हे झाली रिफ्लेक्टेड. Incident and reflected rays superimpose and the stationary wave is formed. Incident and the reflected rays get superimpose होते, बरोबर. आणि stationary wave is formed. When stationary wave is formed, in this case, बरोबर, here it is the antinode and these are the node. See, two nodes, one antinode in between two nodes, बरोबर आहे. असंच व्हायला पाहिजे ना. मग आता आपण जर या लेंथला कम्पेअर केलं वेवलेंथ सोबत, कन्सिडर लॅम्बडा इज द वेवलेंथ
lambda is the wavelength. Okay, wavelength of the wave. N is the frequency. N is the frequency. Okay, and one more thing. The wave setup in case of string is a transverse wave. लक्षात घ्या सर्वात महत्त्वाचं, जी वेव या ठिकाणी सेटअप होते ती ट्रान्सवर्स होते, कारण की जेव्हा स्ट्रिंगला आपण प्लग करतो पार्टिकल्स परत अप डाउन स्ट्रिंग वेव perpendicular to the direction of propagation of wave. When pipe is closed at one end or pipe is open at both ends, what we had done in that case? Tuning fork was set into vibration. That tuning fork transfers its vibration to the medium, to the air inside the pipe. Okay, sound waves are produced, longitudinal waves. लक्षात घ्यायचा पॉइंट की जे पाईपच्या केसेस आहे त्या केसमध्ये लॉन्जिट्युडनल वेव्स फॉर्म होतात, तर ही जी केस आहे या केसमध्ये ट्रान्सव्हर्स वेव्ह फॉर्म होते. काय होते? ट्रान्सव्हर्स वेव्ह फॉर्म होते. आणि जेव्हा ट्रान्सव्हर्स वेव्ह फॉर्म होते, महत्त्वाचं म्हणजे ट्रान्सव्हर्स वेव्हमध्ये जी व्हेलॉसिटी आहे, व्हेलॉसिटी v इज इक्वल टू अंडर रूट टी बाय एम. Velocity v is equal to under root t by m, where this t is tension in the string. आपण त्याला स्ट्रेच केला आहे ना, स्ट्रिंगला स्ट्रेच केला आहे, तर त्या स्ट्रिंगमध्ये जे टेन्शन क्रिएट होते दॅट इज द टेन्शन इन द स्ट्रिंग. v is equal to under root t by m. ओके, velocity is equal to under root t by m. हा फॉर्म्युला ट्रान्सव्हर्स वेव्हसाठी अप्लिकेबल आहे. इट इज ओनली फॉर द ट्रान्सव्हर्स वेव्ह, नॉट फॉर द लॉन्जिट्युडनल वेव्ह. आपण पाईपच्या केसेसमध्ये हा फॉर्म्युला यूज केलेला नाही. का केला नाही? कारण की पाईपच्या केसमध्ये लॉन्जिट्युडनल वेव्स फॉर्म होतात. लॉन्जिट्युडनल वेव्स काय होतात? फॉर्म होतात. नाउ सी v is equal to n lambda. v is equal to n lambda. In this case यात बघा डिस्टन्स बिटवीन टू नोड is lambda by 2. Distance between two node is lambda by 2. बरं, v is equal to n lambda तुम्ही लिहिलं सपोज या ठिकाणी v is equal to n lambda. Now what we can do, lambda or l is equal to, हा जो l आहे लेंथ, या लेंथ मध्ये काय झालेलं आहे, एक नोड आणि इन बिटवीन अँटी नोड. डिस्टन्स बिटवीन टू नोड इज lambda by 2. L is equal to lambda by 2. So lambda is equal to 2L. आता हे जी इक्वेशन आहे, ठीक आहे, आपल्याला काय पाहिजे? फ्रिक्वेन्सी. बघा आता मी काय करतो, n is equal to v upon lambda. n is equal to v upon lambda, बरोबर आहे. आणि या केसमध्ये n is equal to ठीक आहे v. हा जो v आहे, v ला लिहू शकतो आपण अंडर रूट टी बाय एम. v ला लिहू शकतो अंडर रूट टी बाय एम इंटू खाली डिनॉमिनेटर मध्ये काय लॅम्बडा. तर आता हा v तर लिहिला मी, आता वरती समजा मी इथे 1 लिहिला, तर हा जो लॅम्बडा आहे या लॅम्बडाला काय लिहिता येते? 2l. बरोबर. n इज इक्वल टू, बघा मी याला पुन्हा लिहितो, n इज इक्वल टू 1 अपॉन 2l अंडर रूट टी बाय एम. n इज इक्वल टू 1 upon 2l under root t by m. n is equal to 1 upon 2l under root t by m. This is the first frequency which is present in case of vibrations produced in the string. So this frequency, and I number 1 देतो, this n can be known as fundamental frequency. यालाच तुम्ही काय म्हणू शकता? फंडामेंटल फ्रिक्वेन्सी म्हणू शकता. This is the fundamental frequency. Okay, or this is the first frequency which is present in a given sound. This is the lowest frequency. This is the fundamental frequency, and the fundamental frequency is known as the first harmonic. हा फॉर्म्युला खूप कामाचा आपल्यासाठी. n is equal to 1 upon 2l under root t by m. Okay, now another case, we will have another case. We will take, no doubt, the same string which is stretched between the two rigid support. Case 2 या ठिकाणी case 2 ठीक आहे. आणि एकदम सिंपल इथे आपल्याला पाहायचं आता case 2. सेम सपोर्ट घेणार आपण आणि सेम केस घेणार. ओके, सेम केस म्हणजे काय? या ठिकाणी सेम लेंथचा स्ट्रिंग घेतला, सेम लेंथचा काय घेतला मी? स्ट्रिंग l. ओके, सेम लेंथचा स्ट्रिंग घेतला. नाव
it is now it is plugged in a such a way that now it is plugged in a such a way that see two loops are formed it is plugged in a such a way that two loops are formed इथे काय झालं होतं वन लूप फॉर्म झाला होता now the string is plugged in a such a way that two loops are formed म्हणत असताना बघा काय होईल या ठिकाणी बरोबर असे हे इन्सिडेंट वेव्ह आहे इन्सिडेंट ठीक आहे हे एंडला पोचले इथून हे रिफ्लेक्ट होईल बरोबर आहे का आणि या ठिकाणी मग हे रिफ्लेक्टेड टू लूप्स फॉर्म झाला काय झाला फॉर्म झाला तेवढाच स्ट्रिंगवर ज्या स्ट्रिंगची लेंथ किती आहे स्मॉल एल आहे ओके स्मॉल एल आहे या ठिकाणी या केसमध्ये आपण असं कन्सिडर करू की लॅम्बडा 1 आणि n1 lambda 1 and n1 are the wavelength and the frequency okay मला सांगा हे जे डिस्टन्स आहे हे डिस्टन्स आता या ठिकाणी जे फॉर्म झालेला आहे त्याचा जर विचार केला तर नोड एंडला काय फॉर्म व्हायला पाहिजे नोड एंडला नोडच फॉर्म व्हायला पाहिजे आणि सेंटरला एक नोड व्हायला पाहिजे हा काय असेल अँटी नोड आता बघा नोड टू नोड डिस्टन्स नोड टू नोड लॅम्बडा 1/2 node to node lambda 1/2 मग lambda 1/2 plus lambda 1/2 म्हणजे lambda 1 L is equal to lambda 1 L is equal to lambda 1 व्हायला पाहिजे की नाही व्हायला पाहिजे here L is equal to L मध्ये काय बसला lambda 1/2 node to node lambda 1/2 lambda 1/2 plus lambda 1/2 काय यायला पाहिजे lambda 1 L is equal to lambda 1 again V is equal to n1 lambda 1 n1 is equal to v upon lambda 1 n1 is equal to v ला काय ठेवायचं अंडर रूट t by 1 upon हा जो लॅम्बडा 1 आहे लॅम्बडा 1 ला काय ठेवायचं लॅम्बडा 1 is equal to n n1 is equal to 1 upon n अंडर रूट t by n ठीक आहे याला जर मला n1 ला फंडामेंटल फ्रिक्वेन्सीच्या फॉर्ममध्ये लिहायचं असेल तर बघा 1 अपॉन एल अंडर रूट 2 बाय एम आहे 1 अपॉन 2 एल आला इथे तुम्ही एक काम करतो इथे 2 ॲडजस्ट करताना मग मी 2 न्यूमरेटरमध्ये लिहितो बरोबर आहे आणि 2 इथे पुन्हा डिनॉमिनेटरमध्ये लिहितो बरोबर आहे चालेल तर आता असं लिहिल्याने काय झालं तर हा जो 1 अपॉन 2l अंडर रूट टी बाय एम आहे ठीक आहे याला 1 अपॉन 2l अंडर रूट टी बाय एन ला आपण फंडामेंटल फ्रिक्वेन्सी लिहू शकतो म्हणजे n1 is equal to 2n ओके याला आता बघा n काय मला सांगा स्मॉल n काय फंडामेंटल फ्रिक्वेन्सी याचा मल्टिपल किती आला 2 आला म्हणजे हा काय झाला आपल्यासाठी सेकंड हार्मोनिक झाला ठीक आहे नो डाऊट सेकंड हार्मोनिक झाला ही फ्रिक्वेन्सी n1 म्हणजे फंडामेंटल फ्रिक्वेन्सी नंतरची पहिली फ्रिक्वेन्सी आपल्याला मिळालेली बरं दिस इज द फर्स्ट हायर फ्रिक्वेन्सी which we got in this analytical method which is present after the fundamental frequency so this is known as first overtone okay n मिळाला n नंतर लगेच तुम्हाला 2n मिळाला काय मिळाला 2n थर्ड केस घ्या थर्ड केस तर तुम्हाला यायला पाहिजे थर्ड केस अशी घ्या की सो दॅट 3 लूप्स आर फॉर्म इथे दाखवताना बघा केस म्हणजे घेताना तुम्हाला तेवढाच लेंथचा स्ट्रिंग घ्यायचा आहे ठीक आहे इथे जरी कमी जास्त दिसत असेल तरी तुम्ही घेताना जो हा स्ट्रिंग जेवढा लेंथचा दाखवला असेल डायग्राममध्ये तेवढाच लेंथचा हा दिसायला पाहिजे बरोबर आहे तर या ठिकाणी पुन्हा आपण हा समजा स्ट्रिंग घेतला ऑफ लेंथ L बट नाउ द स्ट्रिंग इज प्लग स्ट्रिंगला अशा प्रकारे प्लग करायचं की सो दॅट 3 लूप्स आर फॉर्म मग 3 लूप्स फॉर्म होत असताना बघा जे दाखवू आपण सपोज 1 लूप 2 लूप आणि 3 लूप ठीक आहे 3 लूप्स आर फॉर्म मग आता 3 लूप्स हे जे मी दाखवली आहे ना ही इन्सिडेंट आहे हे एंडला पोचल्यानंतर रिफ्लेक्ट इट गेट्स रिफ्लेक्टेड बरोबर आहे आणि रिफ्लेक्ट झाल्यानंतर काय होते तर इन्सिडेंट वेव्ह अँड द रिफ्लेक्टेड वेव्ह गेट्स
superimpose and stationary wave is formed in a string of length L. Here consider that lambda 2 is the wavelength and n2 is the frequency. In this length L there are three loops. Here it is node to node, again node and again node to node. बघा नोड टू नोड हे जर डिस्टन्स पाहिलं तर हे व्हायला पाहिजे लॅम्बडा 2/2, हे व्हायला पाहिजे लॅम्बडा 2/2, हे व्हायला पाहिजे लॅम्बडा 2/2, 3 लॅम्बडा 2/2 बरोबर आहे ना. लॅम्बडा 2/2 प्लस लॅम्बडा 2/2 म्हणजे हा झाला लॅम्बडा 2 वेवलेंथ बरोबर आहे. त्यामध्ये अजून ही वेवलेंथ काय करा ऍड करा. मग आता तेवढं जर लेंथ आपण ऍड केली तर या ठिकाणी बघा काय म्हणतात ते L is equal to 3 lambda 2/2, 3 लॅम्बडा याची ॲडिशन याला पाहिजे, प्रत्येकाला यायला पाहिजे. ठीक आहे. नेचर डिनॉमिनेटर सेम आहे. 2 हा 2 लिहिला, लॅम्बडा 2 प्लस लॅम्बडा 2 प्लस लॅम्बडा 2 किती वेळा 3 वेळा म्हणून 3 लॅम्बडा 2. ओके. आपल्याला काम असते लॅम्बडा 2चं, आपल्याला जे काम असते लॅम्बडा 2चं. सो लॅम्बडा 2 इज इक्वल टू काय लिहिता येईल 2/3L बरोबर ना. 2 मल्टिप्लिकेशनमध्ये जाईल 2L बाय 3. नंतर काय लिहायचं व्हेलोसिटी v इज इक्वल टू n लॅम्बडा, पण हिअर इट इज n2 लॅम्बडा 2. आपल्याला काय पाहिजे फ्रिक्वेन्सी पाहिजे तर n2 इज इक्वल टू काय लिहायला पाहिजे v/λ2 v/λ बरोबर आहे. त्यानंतर हा जो v आहे या v ला आपण काय लिहू शकतो आपण v इज इक्वल टू √t/m बरोबर आहे. v ला आपण लिहू शकतो √t/m. ओके. आणि लॅम्बडा 2 डिनॉमिनेटर मध्ये आहे तर काय लिहू शकतो लॅम्बडा 2 ला लिहू शकतो 2L/3 बरोबर आहे. आणि वरती काय नाही म्हणजे 1 आपल्याला लिहिता येईल बरोबर आहे. देन n2 इज इक्वल टू हा जो 3 आहे हा 3 येथे जो डिनॉमिनेटर मध्ये 2L/3 टर्म आहे तर हा जो 3 आहे हा 3 वर जायला पाहिजे, हा 3 वर जायला पाहिजे. ओके. त्यानंतर हा 2L खालीच राहील 1/2L आणि इथे काय तर √t/m. This is n2, this is n2. Now see 1/2L √t/m. n2 is equal to 3 आणि 1/2L √t/m म्हणजेच काय फंडामेंटल फ्रिक्वेन्सी n2 is equal to 3. आणि फ्रिक्वेन्सी मिळत असताना हे काय त्याला म्हणतात डिफरंट मोड्स ऑफ व्हायब्रेशन अँड वी आर स्टडीइंग व्हायब्रेशन्स प्रोड्यूस इन अ स्ट्रिंग. एकदम सिंपल आहे. जर स्टेप्स जर पाहिल्या तर काय करावं लागतं. एक v इज इक्वल टू n लॅम्बडा लिहावं लागतं, v ला √t/m लिहावं लागतं. कारण की ट्रान्सवर्स वेव स्पीड इज गिव्हन बाय v इज इक्वल टू √t/m. कैपिटल टी काय टेंशन इन द स्ट्रिंग आहे, स्मॉल m काय मास पर युनिट लेंथ आहे, बरोबर काय. v इज इक्वल टू n लॅम्बडा. ओके. तर आय होप की हे केस सुद्धा तुम्हाला समजले असेल. आता फंडामेंटल फ्रिक्वेन्सी मिळताना n इज इक्वल टू 1/2L √t/m मिळाला फंडामेंटल फ्रिक्वेन्सी, त्यालाच काय म्हटलं आपण फर्स्ट हार्मोनिक. नेक्स्ट फ्रिक्वेन्सी मिळाली ते ट्वाइस दॅट ऑफ द फंडामेंटल फ्रिक्वेन्सी मिळाली n1 जी मिळाली. n म्हणजे काय फर्स्ट फ्रिक्वेन्सी. नेक्स्ट काय मिळाली n1, पण n1 किती मिळाली ट्वाइस द फंडामेंटल फ्रिक्वेन्सी मिळाली म्हणून याला सेकंड हार्मोनिक म्हटलं. ही फर्स्ट फ्रिक्वेन्सी हायर दॅन फंडामेंटल फ्रिक्वेन्सी बट प्रेझेंट इन अ गिव्हन साऊंड आहे म्हणून फर्स्ट ओव्हरटोन. 2L म्हणजे फर्स्ट ओव्हरटोन झालं. 3N म्हणजे आता 3Nचा जर विचार केला आपण इथे लिहिलं नाही अजून बरोबर काय. थ्राइस द फंडामेंटल फ्रिक्वेन्सी हा आपल्यासाठी दिस इज द थर्ड हार्मोनिक. अँड आफ्टर फंडामेंटल फ्रिक्वेन्सी दिस वॉज द first frequency which is higher than the fundamental frequency, so this is the first overtone, this will be the second overtone. ठीक आहे. मिळताना फ्रिक्वेन्सी मिळताना या केसमध्ये तुम्हाला n मिळत आहे बरोबर आहे. नेक्स्ट 2N मिळत आहे, नेक्स्ट तुम्हाला 3N मिळत आहे. म्हणजेच तुम्ही म्हणू शकता की या केसमध्ये सुद्धा ऑल हार्मोनिक्स आर प्रेझेंट in this case. All harmonics are present in this case as that of the frequencies which are available in a pipe which is open at both end.
कारण की पाईप क्लोज ॲट वन एंडमध्ये फक्त ऑड हार्मोनिक्स आले होते. एन आला होता, 3n आला होता, 5n, n, 3n, 5n, 7n. In this case we got all the frequencies which are integral multiple of fundamental frequency n, 2n, 3n, 4n. ओके. त्यानंतर तुम्हाला जर इन जनरल कोणती फ्रिक्वेन्सी पाहिजे असेल तर तुम्ही या केसमध्ये लिहू शकता. काय लिहू शकता तर NP इज इक्वल टू PN. बरोबर. तुम्हाला जर फर्स्ट फ्रिक्वेन्सी पाहिजे असेल, N1 पाहिजे असेल तर P ची व्हॅल्यू 1 टाका. या ठिकाणी मी P ला 1 ने रिप्लेस केला. P ला 1 आला इथे, तर इथे P ला 1 N1. बरोबर आहे का. N1 इंटू. तर अशा प्रकारे तुम्हाला हे जे आहे हे ओव्हरटोन सुद्धा तुम्हाला मिळत जातात. या केसमध्ये ऑल हार्मोनिक्स आर प्रेझेंट इन दिस केस ॲज वेल. ओके. आय होप आता तुम्हाला जर पाईप ओपन ॲट बोथ एंड, पाईप क्लोज ॲट वन एंड अँड स्ट्रिंगचं जर तुम्हाला व्हायब्रेशन्स प्रोड्युसिंग स्ट्रिंग आला, त्याचा हार्मोनिक्सचा वगैरे स्टडी आला, तर हार्मोनिक्स ओव्हरटोन, तर हे सर्व गोष्टी तुम्हाला व्यवस्थित आता समजायला पाहिजे. एकदम चांगल्या प्रकारे तुम्हाला समजायला पाहिजे. आणि हे सर्व व्यवस्थित लिहून घ्यायचं आहे तुम्हाला ॲज इट इज. बरोबर आहे. थोडंसं वाटलं तर टेक्स्टबुकचा रेफरन्स घ्यायचा की पहिले काय लिहिलं. अदरवाईज काय म्हणायचं की कन्सिडर अ स्ट्रिंग ऑफ लेंथ एल स्ट्रेच बिटवीन टू रिजिड सपोर्ट. बरोबर आहे ना. स्मॉल व्हेलोसिटी ऑफ अ ट्रान्सवर्स वेव्ह इज गिवन बाय v इज इक्वल टू अंडर रूट t बाय m, where t is the tension, small m is the mass per unit length. When string is plucked at the center, incident rays are produced. When these waves reach to the end, waves gets reflected and the incident and the reflected gets superimposed and the stationary wave is formed. Then case 1, pluck at the center. Here it will be antinode, node, length L. मग हे ते ॲनालिसिस आहे, एकदम सिम्पल आहे. 4-4, 5-5 मार्क्सला प्रत्येक वेळेस ॲटलिस्ट या 3 केसपैकी एक केस पेपरमध्ये विचारला जातं. एक तर पाईप क्लोज ॲट वन एंड, पाईप ओपन ॲट बोथ एंड, किंवा मग व्हायब्रेशन प्रोड्युसिंग स्ट्रिंग. मल्टिपल चॉईस क्वेश्चनसाठी सुद्धा याच्यावर नंबर ऑफ क्वेश्चन्स तयार करता येतात. सो इट इज व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट. नेक्स्ट पॉइंट, लॉज ऑफ व्हायब्रेटिंग स्ट्रिंग. एकदम सिंपल पॉइंट आहे. जर तुम्हाला एक इक्वेशन लिहिता आला तर हे लॉज आपोआप लिहिता येते. फंडामेंटल फ्रिक्वेन्सी ऑफ व्हायब्रेटिंग स्ट्रिंग is given by n is equal to 1/2n under root t by m. हे जर लिहिता तर सर्व लॉज तुम्हाला लिहिता येतील. n is equal to 1/2n under root t by m. ठीक आहे. फर्स्ट लॉ काय आहे? फर्स्ट लॉला म्हटलं जातं लॉ ऑफ लेंथ. ठीक आहे. फर्स्ट लॉ ऑफ लेंथ. तुम्हाला रिलेशन लावायचं आहे कशाचं? फंडामेंटल फ्रिक्वेन्सीचं कशासोबत? लेंथसोबत. लेंथ कशाची? व्हायब्रेटिंग स्ट्रिंगची. बरोबर आहे. सिम्पली फंडामेंटल फ्रिक्वेन्सी. सी व्हेरी सिम्पल लॉ. फंडामेंटल तुम्हाला लिहावं लागेल वाक्य, पण बघा एनचं आणि एलचं रिलेशन. एल इथे डिनॉमिनेटरमध्ये आहे, एन इकडे. बरोबर आहे. इन्व्हर्स प्रपोर्शन आहे. फंडामेंटल फ्रिक्वेन्सी ऑफ अ व्हायब्रेटिंग स्ट्रिंग इज इन्व्हर्सली प्रपोर्शनल टू व्हायब्रेटिंग लेंथ. बघा काय म्हटलं मी? फंडामेंटल फ्रिक्वेन्सी of a vibrating string is inversely proportional to the length of the vibrating string. झालं n चा आणि l चं रिलेशन. if other quantities are kept constant, if tension T and mass per unit length, if T and m are kept constant, this is the law of length. Fundamental frequency of a vibrating string is inversely proportional to the length of the vibrating string. Okay. second law मध्ये काय करू आपण? फंडामेंटल फ्रिक्वेन्सीचं रिलेशन लावू टेन्शन सोबत. ओके. काय म्हणावं लागेल? याला पहिलं लॉ ऑफ टेन्शन म्हटलं जातं. लॉ ऑफ टेन्शन. ओके. लॉ ऑफ टेन्शन काय म्हणतो? फंडामेंटल फ्रिक्वेन्सी कशाची?
फंडामेंटल फ्रिक्वेन्सी ऑफ अ व्हायब्रेटिंग स्ट्रिंग इज, न्यूमरेटरमध्ये टीची टर्म अंडर रूटमध्ये आहे, तर डायरेक्टली प्रोपोर्शनल इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द स्क्वेअर रूट ऑफ टेन्शन प्रोड्यूसिंग द स्ट्रिंग. जे टेन्शन आहे स्ट्रिंगला टेन्शन आलं कारण तुम्ही त्याला स्ट्रेच केलेलं आहे, बरोबर आहे. सो फंडामेंटल फ्रिक्वेन्सी ऑफ व्हायब्रेटिंग स्ट्रिंग is directly proportional to the tension produced in the string, no doubt, if what L and M are kept constant, if L and M are kept constant. ठीक आहे. थर्ड लॉ आहे याच्यामध्ये लॉ ऑफ लिनियर डेन्सिटी किंवा लॉ ऑफ मास पर युनिट लेंथ. ठीक आहे. लॉ ऑफ मास पर युनिट लेंथ यांचं यांचं जे रिलेशन आहे ते रिलेशन लावायचं कोणासोबत लावायचं, यम सोबत. ठीक आहे. काय म्हणावं लागेल, फंडामेंटल फ्रिक्वेन्सी ऑफ अ व्हायब्रेटिंग स्ट्रिंग इज इनवर्सली प्रोपोर्शनल टू द स्क्वेअर रूट ऑफ द लिनियर डेन्सिटी. फंडामेंटल फ्रिक्वेन्सी ऑफ अ व्हायब्रेटिंग स्ट्रिंग इज inversely proportional to the square root of the linear density, no doubt, if vibrating length L and the tension T are kept constant. Other two things constant ठेवायच्या, बरोबर काय. मासला चेंज करायचा, मास पर युनिट लेंथला चेंज करायचं, त्यावेळेस फंडामेंटल फ्रिक्वेन्सी पाहायचं काय इनवर्सली प्रोपोर्शनल आहे. याचा सिंपल अर्थ आहे मास पर युनिट लेंथ 4 टाइम्स झाला तर अंडर रूट 4 म्हणजे 2 येईल, तर फंडामेंटल फ्रिक्वेन्सी हाफ होऊन जाईल. बरोबर आहे. येथे इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू लेंथ आहे, म्हणजे लेंथ जर ट्वाइस केली तर फंडामेंटल फ्रिक्वेन्सी हाफ होऊन जाईल. लेंथ जर थ्राइस केली तर फंडामेंटल फ्रिक्वेन्सी 1/3 होऊन जाईल. लेंथ जर 4 टाइम्स केली तर फंडामेंटल फ्रिक्वेन्सी 1/4 होऊन जाईल. पण बाकीच्या गोष्टीमध्ये चेंज नाही पाहिजे. त्या केसमध्ये तुम्ही टी आणि एमला काय ठेवाल, कॉन्स्टंट ठेवाल. फक्त लेंथ चेंज करायला आणि फंडामेंटल फ्रिक्वेन्सी बघायला. बरोबर. लॉ ऑफ टेन्शन directly proportional to square root of Ti. If tension is made 4 times, the tension ला जर तुम्ही 4 times केला तर फंडामेंटल फ्रिक्वेन्सी ट्वाइस यायला पाहिजे. ट्वाइस व्हायला पाहिजे. पहिल्याच्या ट्वाइस होऊन जाईल, बरोबर आहे. कारण 4 टाइम्स केलं तर स्क्वेअर रूट ऑफ 4 काय यायला पाहिजे, 2 यायला पाहिजे. ठीक आहे. ना नेक्स्ट पॉईंट सी, मास पर युनिट लेंथला आपण काय म्हणतो, स्मॉल एम इज इक्वल टू मी लिहिताना मग याला कसं लिहितो, मास टोटल मास ऑफ द स्ट्रिंग, मास पर युनिट लेंथ. ओके. मला सांगा डेन्सिटी इज इक्वल टू मास अपॉन व्हॉल्यूम. सो टोटल मास मी डेन्सिटी इंटू व्हॉल्यूम, कारण की त्या स्ट्रिंगचं काहीतरी मटेरियल असेल त्याची डेन्सिटी असेल, बिकॉज डेन्सिटी इज द प्रॉपर्टी ऑफ द मटेरियल. मास कॅपिटल एमला मी रो इंटू व्ही लिहितो, ठीक आहे. खाली लेंथ किती आहे, स्मॉल एल ॲज इट इज ठेवतो. ठीक आहे ना. स्मॉल एल इज इक्वल टू रो, ओके, अपॉन एल. हा जो व्ही आहे व्हॉल्यूम कशाचा, स्ट्रिंगचा व्हॉल्यूम. बघा स्ट्रिंगचा व्हॉल्यूमला मी काय लिहू शकतो, हा जो स्ट्रिंग आहे, स्ट्रिंग म्हणजे बघा एक प्रकारे तो सिलेंडर आहे ज्याची सपोज आर काय तर रेडियस आहे. आर इज द सपोज रेडियस ऑफ द स्ट्रिंग. आर इज द रेडियस ऑफ द स्ट्रिंग. जर मला मग याचा व्हॉल्यूम लिहायचा असेल, मला सांगा हा जो स्ट्रिंग आहे या स्ट्रिंगची इन पास सर्कल आहे ना, तर या सर्कलचा एरिया पाय आर स्क्वेअर आणि व्हॉल्यूममध्ये पूर्ण लागेल तर पाय आर स्क्वेअर मल्टिप्लाइड बाय, बरोबर आहे ना. या व्हॉल्यूमला मी काय लिहू शकतो, मी पाय आर स्क्वेअर इंटू एल. या केसमध्ये हा एल कॅन्सल होऊन जाईल आणि हा जो स्मॉल एम आहे ना, स्मॉल एमला मी नक्कीच लिहू शकतो रो इंटू पाय आर स्क्वेअर. ओके. आता जर मी हा फॉर्म्युला बघा, ओके, एन लॉ ऑफ लिनियर डेन्सिटीमध्येच मी हे लिहायचं, एन इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू 1 अपॉन अंडर रूट एम. आणि हा जो यम आहे या यमला मी लिहायचा रो इंटू पाय आर स्क्वेअर. यालाच मी लिहू शकतो एन इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू 1 अपॉन, ठीक आहे, आर स्क्वेअर अंडर रूटमध्ये. आर जर बाहेर आला अंडर रूटच्या, आता आर स्क्वेअर बाहेर आला तर काय होईल, आर होऊन जाईल आणि अंडर रूटमध्ये मी डेन्सिटी आणि हा पाय तर कॉन्स्टंट आहे. आता बघा याच्यावर तुम्हाला अजून काय लिहिता येते, याच्यावर आपल्याला नक्कीच लिहिता येते
की फंडामेंटल फ्रिक्वेन्सी ऑफ अ व्हायब्रेटिंग स्ट्रिंग n is inversely proportional to radius of the string. Inversely proportional to radius of the string. महत्वाचं, फंडामेंटल फ्रिक्वेन्सी n is inversely proportional to 1/n म्हणजे inversely proportional to radius of the string, and fundamental frequency n, okay, is inversely proportional to square root of the density. Inversely proportional to square root of the density. Density कशाची? Square root of the density of the material of the string. Square root of the density of the material of the string. ओके, तर हेच आहे लॉज ऑफ व्हायब्रेटिंग स्ट्रिंग. आय होप हा कन्सेप्ट तुम्हाला एकदम इझिली समजला असेल. काय काय लिहायला लागतं? व्हायब्रेटिंग स्ट्रिंग n इज इक्वल टू 1/12 फंडामेंटल फ्रिक्वेन्सी इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू लेंथ. Fundamental frequency inversely proportional to linear density. Fundamental frequency of vibrating string directly proportional to square root of the tension. बरोबर आहे. आणि हा जो लिनियर डेन्सिटीचा कन्सेप्ट आहे याच्यामध्ये अजून थोडंसं आपण स्मॉल m मास पर युनिट लेंथ, मास रो इंटू व्ही अपॉन स्मॉल m. व्ही व्हॉल्यूमला काढताना आर घेतला, रेडियस ऑफ द स्ट्रिंग घेतली, बरोबर आहे. क्रॉस सेक्शन एरिया पाय आर स्क्वेअर. व्हॉल्यूमसाठी पूर्ण लागेल तर एल पाय आर स्क्वेअर एल कॅन्सल, एम इज इक्वल टू रो इंटू पाय आर स्क्वेअर. आणि या ठिकाणी हा जो एम आहे एमची जागा रो इंटू पाय आर स्क्वेअरने टाकली तर आर स्क्वेअर अंडररूटमध्ये आहे तर तो बाहेर येताना काय झाला? आर झाला. मग बाहेर येताना जर आर झाला तर फंडामेंटल फ्रिक्वेन्सी इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू रेडियस. ओके, रेडियस ऑफ द स्ट्रिंग. फंडामेंटल फ्रिक्वेन्सी इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू स्क्वेअर रूट ऑफ द डेन्सिटी. ह्या गोष्टी अशा आहे की हा आपण एक इक्वेशन जरी लिहिलं तर आपल्याला बाकीचं आपोआप एक्सप्लेन करता यायला पाहिजे. ओके.